TennisCricket.in, India's first tennis ball cricket website. ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। अनंत वाघ या ठिकाणी मात्र मैदानामध्ये दाखल झालाय। शॉट ऑफ लेन बॉल ऑन साइडला पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न। फिल्डर पहा त्या ठिकाणी वेगाने प्रयत्न करत होता धावताना, परंतु इथे मिसबॅलन्स। एक रन तर पूर्ण झाले, दुसऱ्या रनचा प्रयत्न देखील झाला। 2 रन पूर्ण होतील आणि या 2 रन बरोबर टीमची टोटल धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आतापर्यंत। तरी होऊ शकतो। आणि काय वाटतंय नेमकं पुढच्या मॅच मध्ये कृष्णा सातपुते मॅच मध्ये पाहायला मिळेल का? परंतु इथे सुरुवात झाली आहे। 6 बॉल मध्ये 5 षटकार, 1 चौकाराची गरज असताना पहिला षटकार पहिल्या चेंडूवर। डिलिव्हरी असायला हवी फक्त। राईट आर्म ओव्हर द विकेट। प्रीतम गोलंदाजी मार्क वरती पुन्हा एकदा सज्ज होतोय। समोर हरीश मुरकुटे, खूप चांगली बॅटिंग आतापर्यंत त्याने केली आहे। शॉट ऑफ लेन बॉल पुल करण्याचा प्रयत्न, हुक करण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु तिथे त्या ठिकाणी स्क्वेअर लेग रीजन मधून फिल्डर वरती येईल आणि इथे 1 रन पूर्ण केल्यानंतर दुसरीचा देखील यशस्वी प्रयत्न होतोय। या 2 रन बरोबर टीमच्या धावसंख्येत वाढ होते। टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली आता मात्र तब्बल जिंकण्यासाठी 19 धावांची गरज। शॉट ऑफ लेन बॉल यावेळेस मात्र खरोखर मोठा फटका। मिड विकेट बाउंड्री लाईनला क्लिअर करणारा हरीश मिरकुडेच्या बॅट मधून आणखीन एक धमाकेदार तिसरा षटकार। इथे मात्र खूप चांगला फटका पहा। इथे अपयशी झुंज या ठिकाणी पाहायला मिळाली। हार्ड लक बॅड लक। रिची जीतू निलेश 11 डोंबिवली टीम, हार्ड लक बॅड लक, खूप चांगला खेळ तुमच्या माध्यमातून पाहायला मिळाला। आणि इथे डीजे थांबा जरा 1 मिनिट।